नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये म्हणी खूप छान आहे. नाकापेक्षा मोती जड. आपण नीट लक्षात घेतलं असेल तर आपल्या वाचनात हल्ली काही गोष्टी आपल्या समोर आल्या आहेत की ज्यामुळे आपल्याला या म्हणीचा सगळ्यांना छान प्रत्यय येतोय. तर घडलंय असं की आपण नक्की ही बातमी वाचली असेल की अमुक अमुक काही कफ सिरप ही लहान मुलांना दिली गेली आणि त्या कफ सिरप दिल्या कारणाने त्या मुलांच्या आरोग्यावर, त्यांच्या आतल्यावर, जसं किडनी आहे किंवा अगदी ते प्राणघातक ठरलंय हे कफ सिरप देणं. आणि मग आत्ता आपल्याला कळलं की अरे रे, हे असे कफ सिरप मुलांना देणं किंवा कोणी घेणं हे आरोग्याला किती मोठ्या दृष्टीने घातक आहे आणि त्याच्यामध्ये अनेक रासायनिक विषारी पदार्थ या कफ सिरपमध्ये आहेत. पुन्हा मला एक अजून छान म्हण आठवते, अतिघाई संकटात नाही. म्हणजे आपल्याला सर्दी खोकला यासारखी तक्रार आहे तर आपल्याला खरंच आता हार्ट अटॅक आला आणि आपल्याला बायपास किंवा अँजिओप्लास्टी लगेच 5 मिनिटात करायला हवी, एवढी खरंच घाई करण्याची आवश्यकता आहे का? तर नक्की नाही. आयुर्वेदाप्रमाणे काही कारणं घडली असतील. जसं तुम्ही समजा पावसात भिजला आहात किंवा दही खूप खाण्यात तुमच्या आलंय किंवा तुम्ही रात्रीचं खूप आईस्क्रीम खाताय किंवा सारखे तळलेली भजी वगैरे पदार्थ तुम्ही खाल्ले किंवा तळलेल्या मिरच्याच खाताय किंवा जेवण झाल्यावर फ्रीजचं गार पाणी किंवा कोल्ड्रिंकच खूप तुम्ही पिताय, तर तुम्ही नीट ऑब्झर्व करा ना, असं काही मेजर कारण घडलंय का? तर ते कारण आधी थांबवा. खूप एक्झर्शन झालंय, रात्रीचं जागरण झालंय, तर विश्रांती घ्यायला हवी आहे. तर यात काहीच रॉकेट सायन्स नाहीये. तुम्हाला सर्दी खोकला कफ झालाय आणि मोठ्या प्रमाणात आहे किंवा वारंवार होतोय, तर तुम्ही आधी नीट ऑब्झर्व करा ना की तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये काय कारण आहे. ते कारण आधी थांबवायला हवंय. तुम्हाला ते कळत नसेल किंवा जमत नसेल तर सरळ जवळच्या छान आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जा. ते नीट हुडकतील हे कारण आहे तर ते बंद करून टाका. आणि पुन्हा एखादा समजा घरामध्ये आपल्या डास झालाय आणि त्या डास झाल्याला आपण काय करू की पाणी साठलं असेल तर कमी करू किंवा फार फार तर काय डास दूर एखादं डासांचं औषध लावू. आपण असं नक्की करणार नाही की AK-47 ची रायफल घेतली आणि त्या डासावरती चालवली आहे. तर तुम्हाला कफ झालाय, सर्दी झालाय, तर एवढी इमर्जन्सी आहे का? किंवा आपण इतकं वाहवत जायला हवंय का? कोणीही यात कोणी एकटा दोषी नाही. आता ही समाजाची यंत्रणाच वेगळ्या पद्धतीने दिशाभूल करते की आपण चुकीची मनोवृत्ती, चुकीची मानसिकता वाढवून ठेवली आहे, याच्यामुळे हे होत आहे. तर म्हणून सर्दी खोकला कफ झालाय तर मग आपण विषारी घटक जे आपल्या किडनीवर, आपल्या प्राणावर बेतू शकतील असे विषारी घटक असणारे, रासायनिक घटक असणारे असे कफ सिरप एवढ्या मात्रेत बेदिक्कतपणे घ्यावे का? हा मुळात प्रश्न आहे. म्हणून आजही मला पुन्हा तेच सांगावंसं वाटतंय की या गोष्टी अचानक मोठ्या प्रमाणात रासायनिक औषधं वापरण्यापेक्षा तुमच्या ज्या साध्या तक्रारी आहेत, जसं पोट साफ न होणं आहे किंवा चांगली झोप न येणं आहे किंवा कुठे वेदना होणं, दुखणं, अंग दुखणं एखाद्या ठिकाणचं आहे किंवा ऍसिडिटी सारखा त्रास आहे किंवा मग सर्दी खोकला कफ ताप यासारख्या तक्रारी आहे, तर एखादी तक्रार झाली तर लगेच झटकन एखादं रासायनिक औषध मोठ्या प्रमाणात डोस घेऊन लगेच ते बरंच करायचंय. एवढी धावपळ करण्यापेक्षा तुमच्या जीवनशैलीत बदल करा. काही कारण मिळत नसेल तर जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जा आणि ते कारण दूर करा. आणि मग सर्दी खोकला असेल तर असे प्राणघातक रासायनिक केमिकल असणारे सिव्हिअर कफ सिरप घेण्यापेक्षा तुमच्या घरातच नॅचरल कफ सिरप आहेत ना. ओली हळद, त्याचा तुम्ही ज्यूस काढा, त्याच्यामध्ये मध मिक्स करा आणि हा फ्रेश कफ सिरप आहे. जेवणानंतर तुम्ही 2-2 चमचे घेतले तरी सुद्धा बरं होतं. मध घ्या, सीतोपलादी चूर्ण त्याच्यामध्ये मिक्स करा, थोडंसं पाणी घाला आणि हलवा, ते प्रवाहित होतं. हे बेस्ट कफ सिरप आहे, ते तुम्ही बेदिक्कतपणे घेऊ शकता. सगळ्यात मोठं तुळस घ्या, आलं घ्या, त्याचा रस काढा, त्याच्यात मध मिक्स करा आणि ते जेवणानंतर घ्या. तर ते जगातल्या कोणत्याही कफ सिरप पेक्षा फास्ट गुणकारी आहे. तुम्हाला त्याचा खर्च पडणार नाही आणि ते प्राणघातक नाही, प्राणवर्धक आहे. तुमचं आयुष्य वाढवणारं रसायन जातीचं आहे. आणि शिवाय या नैसर्गिक औषधांनी तुमचा कफ, तुमचा खोकला जो बरा होईल तो अनेक वर्ष येणार नाही. तुमचं व्याधिक्षमत्व उत्तम होईल. म्हणून वेळेत सावध व्हा, वेळेत जाग व्हा. आपल्या आतल्या अवयवांचं कायमस्वरूपी बिघाड निर्माण करणं, त्या अवयवांचं कायमस्वरूपी नुकसान करून घेणं, प्राणघातक ठरेल अशी कोणती कृती करणं, हे जर तुम्हाला वेळेच टाळायचं असेल, याला बळी पडायचं नसेल, तर तुमची मानसिकता आधी बदला. तुमच्या आरोग्यासाठी वेळ द्या, शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी वेळ द्या. तो वेळ देताना
ज्या आपल्या प्रारंभिक तक्रारी आहेत, प्राथमिक तक्रारी आहेत, प्राथमिक आरोग्याच्या समस्या आहेत साध्या, त्याला नैसर्गिक औषधच वापरा. आपल्या आयुर्वेदामध्ये कफ सिरप या अंडर कॅटेगरी सुद्धा इतकी मोठी वेगवेगळी औषधं आहेत. कनक आसव, पिप्पल्यासव, कुमारी आसव नंबर 1, 2, 3, खदिरारिष्ट, लवंगादी वटी, महासुदर्शन काढा, सीतोपलादी चूर्ण, तालिसादी चूर्ण, हरिद्रा घनवटी, बिभीतकासव, श्वासकाश चिंतामणी, सुवर्ण सूतशेखर, लघुमालिनी वसंत, व्योषादी वटी. आत्ता मी सगळ्या औषधांची नाव घ्यायचं म्हटलं तर सुद्धा मला वाटतं एखादा महिना लागेल. एवढी औषधं साधं सर्दी, खोकला, कफ यासाठी आहे. पुन्हा वेळ सावध व्हा, वेळ जागे व्हा. योग्य चिकित्सक, उत्तम अनुभवी असे डॉक्टर गाठून त्यांचं निदान करा आणि या प्रारंभिक तक्रारींसाठी तुम्ही नैसर्गिक औषध वापरा. ती तक्रार तुमची लगेच कमी होईल. आज 2025 आहे. जशा सगळ्या गोष्टी अपडेट झाल्या, AI सुद्धा आहे, तसं आयुर्वेदाचे शास्त्र सुद्धा खूप अपडेटेड व्हर्जन आता सगळ्या चिकित्सकांमध्ये अनुभवाच्या माध्यमातून 5,000 वर्षापासून आपल्यापर्यंत आज आलेलं आहे. त्यामुळे औषध आजोबांना आणि गुण नातवाला असं आज अजिबात परिस्थिती नाहीये. सर्दी, ताप, खोकला, शिंका, कंबर, पाठपोट दुखणं या तक्रारी तुमच्या जितक्या रासायनिक औषधांनी कमी होतात तितक्या सहज आपल्या आयुर्वेदिक औषधांनी सुद्धा लगेच कमी होत असतात. पण कशा, तर त्यासाठी जेव्हा तक्रार तुमची कोणत्या आरोग्याची प्राथमिक समस्या तयार होते त्याच वेळेस लागलीच तुम्ही डॉक्टरांना जवळच्या आयुर्वेदिक दाखवा. ते निदान करतील, तुम्हाला 2, 4, 6, 8 दिवसाचं औषध देतील. तो डोस कोर्स पूर्ण करा आणि बघा चमत्कार, तुमचा तो सर्दी खोकला समूळ मुळापासून त्याचा नायनाट होईल आणि अनेक वर्षे तुम्हाला तो त्रासही होणार नाही. आणि शिवाय यासोबत तुम्हाला कळतील की जीवनशैलीत मी दही खूप खात होतो यामुळे सर्दी होती, केळाचं शिकरण खात होतो यामुळे होती, गुळाचा अतिरेक केला यामुळे होतं, फ्रीजचा अति वापर होतो यामुळे होतोय. तर तुम्ही ते कारण थांबवू शकता आणि कायमस्वरूपी त्रासाच्या जाचातनं वाचू शकता, कायमसारखं औषध घेण्याच्या जाचातनं वाचू शकता. म्हणून कफ सिरप पण नाही, अगदी अँटीऍसिड सुद्धा किंवा कोणतेही रासायनिक औषधं तुम्ही असं बेमालूमपणे जर वापरलं तर ते तुमच्या आतल्या अवयवांची कार्यहानी करतं. अगदी किडनी निकामी होणं, लिव्हर निकामी होणं यापासून ते अगदी जीव जाणं, प्राणघातक होणं, कार्डियाक अरेस्ट होणं इथपर्यंत या औषधांचे दुष्परिणाम आहेत. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, चांगला उत्तम सल्ला आहे की कोणती प्राथमिक आरोग्याशी संबंधित तक्रार असेल तर घाई करण्याची अजिबात आवश्यकता नाही. उत्तम सल्ला घ्या, योग्य वेळेस दिलेल्या औषधांचा डोस पूर्ण करा आणि वेळेच्यातनं सावध व्हा, म्हणजे आपल्यावर हे संकटच येणार नाही. पुन्हा जाता जाता एक छान कफ सिरप साधं सरळ सोपं सांगतो. घरामध्ये गवती चहा असतो, लवंग, सुंठ, वेलदोडा, दालचिनी, मिरी, पिंपळी, तुळस, आलं, दालचिनी यापैकी जे काही तुमच्याकडे घरामध्ये आहे ते तुम्ही चहाच्या चमच्याएवढं सगळं मिळून 1 चमचा घ्या. 1 कप पाणी घ्या, त्याच्यामध्ये हे टाका, उकळा, चवीपुरता गूळ त्याच्यामध्ये घाला आणि काही खाऊन थोडंसं 3 वेळा हे घ्यायचंय 2 दिवस. जसं आपण अँटीबायोटिक घेतो त्याचा सर्टन कोर्स असतो, 3 दिवसाचा, 5 दिवसाचा, तसं हे आपलं नॅचरल कफ सिरप आहे. फ्रेश ताजं घरात केलेलं, विनामूल्य मिळणारं, उपलब्ध असणारं, 24 तास कधी उपलब्ध आहे. तर हे तुम्ही 3 वेळा घेतलं तर कोणत्याही औषधाची गरज नाही, तुमचा सर्दी खोकला असाच बरा होणार आहे. आणि समजा नाही बरा झाला, तसाच राहिला तर तुम्हाला माहितीच आहे, जवळच्या डॉक्टरांना भेटा. ते तुमचं निदान करतील, नाडी बघतील, जीभ बघतील, पोट बघतील, छाती तपासतील, ठरवतील की ही तुमची सर्दी कफ हा पित्तामुळे आहे, वातामुळे का कफामुळे. त्याचं तुम्हाला औषध देतील 4-6 दिवसांचं आणि मुळापासून सहज बरं होईल. म्हणून पुन्हा शेवटचं सांगतो की कोणती साधी तक्रार असेल तर त्यासाठी तुम्ही नैसर्गिकच औषध वापरा. रासायनिक औषधांच्या आहारी जाण्याची कोणतीच आवश्यकता नाही. धन्यवाद.